जिभेचे लाड हॉटेल विरंगुळा। आमची वैशिष्ट्ये तंदुरी मिसळ, क्लासिक वडापाव, शेजवान वडापाव, गार्लिक वडापाव आणि बरंच काही। आमचा पत्ता 3599 विरंगुळा, भारत पेट्रोल पंपासमोर, कुडाळ। संपर्क 9082250672। तेव्हा जिभेचे लाड पुरवण्यासाठी हॉटेल विरंगुळा। दर्शक हो, काल प्रजासत्ताक दिनानिमित्तानं सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या। कोणी मेसेजच्या माध्यमातून, कोणी चित्रांच्या माध्यमातून, कोणी गाण्याच्या माध्यमातून, तर कोणी व्हॉट्सॲप स्टेटसच्या माध्यमातून। कुडाळ गुडीपूर येथील मस्के बंधूंनी कळसूत्री बावलीच्या माध्यमातून शुभेच्छा देत आपलं देशाबद्दलचं प्रेम व्यक्त केलं। तर पाहूया प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मस्के बंधूंनी दिलेल्या या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।